नमस्कार, मी प्रीती. तुमचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. माझी आजची रेसिपी आहे उन्हाळा स्पेशल थंड, पाचक आणि पित्तनाशक अशी सोलकढी. ही सोलकढी उन्हाळ्यामध्ये पिण्यासाठी एकदम पौष्टिक आहे. ही सोलकढी कशी बनवायची ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. येथे मी एक मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. त्याच्यामध्ये एक मोठा नारळ फोडून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. ते टाकून घेते मी. आणि एक मिरची टाकून घेते मी याच्यामध्ये. आता मी तिखट मिरची घेतलेली आहे त्यामुळे एकच टाकून घेत आहे. तुम्ही जर साधी घेणार असाल तर 2 ते 3 मिरच्या याच्यामध्ये टाकू शकतात. 7 ते 7 लसूण पाकळ्या टाकून घेते. 2 छोटे आल्याचे तुकडे टाकून घेते. एक बीटचा तुकडा टाकून घेते छोटासा. बीटचा तुकडा मी याच्यामध्ये फक्त सोलकढीला कलर येण्यासाठी टाकत आहे. ऑप्शनल आहे, पाहिजे तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर स्किपही करू शकतात. पण याने छान असा कलर येतो सोलकढीला आणि टेस्ट मध्ये काही बदल होत नाही, त्यामुळे तुम्ही टाकू शकता. आणि इथे मी सेंधव मीठ टाकत आहे. 1 चमचा चवीनुसार टाकायचे मीठ. याच्याऐवजी तुम्ही साधे मीठही टाकू शकतात. 1 चमचा जिरे टाकून घेते मी याच्यामध्ये. 1 ग्लास पाणी टाकून घेते आता याच्यामध्ये मी. आणि आता हे मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. खोबरे छान असे बारीक करून घ्यायचे मिक्सरला. या खोबऱ्याचे आपल्याला इथे दूध करून घ्यायचे आहे, त्यामुळे मिक्सरला छान बारीक करून घ्यायचे खोबरे. अशा प्रकारे मी हे खोबरे बारीक केलेले आहे. येथे पाहू शकतात तुम्ही. आता इथे एक मी मोठा बाउल घेतलेला आहे. त्याच्यावरती एक चाळणी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये एक कपडा टाकून घेते मी. कॉटनचा कपडा टाकून घ्यायचा आणि त्या कपड्यावरती हे खोबरे जे बारीक केलेले होते ते टाकून घेते मी. सर्व मिश्रण खोबऱ्याचे. आणि थोडेसे पाणी टाकून घेते याच्यावरती. अजून एकदा ते मिक्सरच्या भांड्यामधून काढून कॉटनच्या कपड्यावरतीच हे आपल्याला खोबरे टाकून घ्यायचे आहे. छान अशी आपली सोलकढी तयार होते. छान दूध निघते कपड्यामधून. आणि अशा प्रकारे मी प्रेस करून चमच्याने एका प्रेस करून घेत आहे. बघा इथे पाहू शकतात. त्याच्यातील सर्व दूध मी प्रेस करून काढत आहे अशा प्रकारे. आणि परत एकदा हे खोबरे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. ह्याच प्रोसेसने मी 3 ते 4 वेळा हे खोबरे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तेच वरचे खोबरे राहिलेले होते ते काढून परत एकदा याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि परत याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकून घेते. 3 ते 4 वेळा छान असे खोबऱ्यामध्ये पाणी टाकून रिपीट ही प्रोसेस करायची आहे. छान अशी टेस्टही येते आपल्या सोलकढीला आणि पूर्ण दूध निघून जाते खोबऱ्यातील. अशा प्रकारे 4 वेळा मी काढून घेतलेले आहे सर्व खोबऱ्यातील दूध. हे थोडे थोडे 1 ग्लास पाणी टाकून. आणि आता प्रेस करून घेते. बघा शेवटी सर्व दूध याच्यातील मी मस्त असे दूध निघत आहे. तुम्ही इथे पाहू शकतात. आता शेवटी बघा मी अशा प्रकारे कपडा चारी बाजूने गुंडाळून घेऊन त्याच्यातील प्रेस करून असे मी सर्वच दूध काढून घेत आहे नारळाचे खोबऱ्यातील. मस्त अशी दाटसर सोलकढी तयार होते. येते खूप पौष्टिक असते ही कढी. तुम्ही नक्की बनवून पहा. अशा प्रकारे सर्व दूध मी खोबऱ्यातून काढून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त कलरही आलेला आहे. आता याच्यामध्ये मी येथे थोडीशी साखर टाकून घेतली. अर्धा चमचा भर आणि ते हलवून घेते. आणि येथे मी कोकम 1 तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. 10 ते 15 कोकम घेतलेले होते आणि
ते स्मॅश करून त्याच्यातील मी साधारण 4 चमचे पाणी याच्यामध्ये टाकून घेत आहे कोकमचे। हे मेन साहित्य आहे सोलकढीसाठी कोकम, आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेते। खूप छान टेस्ट लागते कोकमने। छान अशी आपली ही सोलकढी तयार होते। कोकम हे पित्तनाशक असल्यामुळे खूप छान टेस्ट लागते आणि पौष्टिकही आहे ही कढी। मस्त छान अशी आपली सोलकढी एकदम घट्टसर अशी तयार झालेली आहे। तुम्ही पाहू शकता। तुम्ही नक्की या उन्हाळ्यामध्ये करून पहा सोलकढी। ही सोलकढी फ्रीज मध्ये 1 तास किंवा अर्धा तास थंड करून घ्यायची आहे, मगच प्यायची। छान अशी थंडगार सोलकढी आपली इथे तयार झालेली आहे। तुम्ही नक्की बनवून पहा ही सोलकढी। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू।